नमस्कार, मी डॉक्टर अनिता नगले. आयुर्वेदिक किचन रेमेडीज या चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये पोटात गॅस धरून पोट फुगणे तसेच पोट दुखणे यासाठी सोपे स्वयंपाकघरातील औषधींचे उपचार आपण बघूया. प्रत्येक व्यक्तीला पोटात गॅस होणे व पोट दुखणे हा त्रास कधी ना कधीतरी होतच असतो. यावर 10 उपाय ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. या उपायांपैकी कोणताही उपाय करावा किंवा 2-3 उपाय एकत्र करावेत. यामुळे कुठलेही साईड इफेक्ट्स होत नाहीत. उपाय पहिला, 1 चमचा आल्याचा रस आणि 1 चमचा लिंबाचा रस असे मिश्रण दिवसातून 2 वेळा घ्यावे. यामुळे पोटातील गॅस ढेकर येऊन किंवा गुदद्वारावाटे निघून जातो. पोटदुखी थांबते, अन्नपचन चांगले होते, ॲसिडिटीचा त्राससुद्धा कमी होतो. उपाय दुसरा, नेहमी गॅसेसचा व पित्ताचा त्रास होत असेल तर रोज रात्री झोपण्यापूर्वी चिमूटभर ओवा चावून खावा व वर कोमट पाणी प्यावे. यामुळे सकाळी संडासला साफ होते. उपाय तिसरा, गाईच्या दुधाचे ताजे गोड ताक अर्धा चमचा जिरेपूड घालून प्यावे. यामुळे अन्नाचे पचन चांगले होते. उपाय चौथा, पोटात दुखत असेल व गॅसेसमुळे पोट फुगले असेल तर डिकेमालीची पूड कोमट पाण्यात भिजवून पोटाला लेप द्यावा. उपाय पाचवा, 4 ते 5 तुळशीची पाने व 1 छोटासा सुंठीचा तुकडा 2 कप पाण्यात उकळून 1 कप पाणी आटवावे. या काढ्यात गाईचे साजूक तूप 1 चमचा घालून हा काढा प्यावा. यामुळे पोटदुखी गॅसेसचा त्रास कमी होतो. उपाय 6वा, पोट फुगून अपचनाचा त्रास होत असेल व भूक लागत नसेल तर चिमूटभर दालचिनी पूड, चिमूटभर सुंठ पूड, चिमूटभर वेलची पूड व 1 चमचा मध असे मिश्रण दिवसातून 2 वेळा घ्यावे. यामुळे भूक लागते आणि गॅसेस ढेकर येऊन निघून जातात. उपाय 7वा, अर्धा चमचा बडीशेप पूड व कोमट पाणी असे मिश्रण दिवसातून 2 वेळा जेवणानंतर घ्यावे. उपाय 8वा, 1 ते 2 लसूण पाकळ्या गाईच्या साजूक तुपात परतून खाव्या. आठवड्यातून 1 ते 2 वेळा हा उपाय करण्याने कोलेस्टेरॉलसुद्धा नियंत्रित राहते. उपाय 9वा, लिंबू सरबतात सैंधव मीठ, चिमूटभर सुंठ व चिमूटभर वेलची पूड आणि 1 चमचा खडीसाखर पूड असे घालून प्यावे. यामुळे गॅसेस आणि पित्ताचा त्रास दूर होतो. उपाय 10वा, पोटदुखीमध्ये हिंग कोमट पाण्यात भिजवून पोटाला लेप करावा. या सर्व साध्या सोप्या घरगुती उपचारांनी पोट फुगणे, पोट दुखणे व गॅसेसचा त्रास बरा होतो. If you like this video, please share it. Also subscribe my channel Ayurvedic Kitchen Remedies. सर्वेपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः.